फॅबटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉइल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. भारतीय वेधशाळेकडून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दक्षिण कोकणातील जिल्ह्यांसाठी 18 व 19 जून रोजी येल्लो अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर 20, 22 आणि 23 जूनला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळात सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 20, 21 आणि 22 जून या 3 दिवसात अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय वेधशाळेकडून वर्तवण्यात आला आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.